नमस्कार, मी संगीता। मराठी फूड चॅनल टेस्टी टेस्ट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आपण आज विदर्भ मराठवाड्यातली फेमस अशी प्रसिद्ध कढी गोळी ही रेसिपी करणार आहोत। तर आपण पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य। एक वाटी दही, पाव वाटी आपण चणा डाळ इथे भिजवून घेतली आहे, एक 3 ते 4 तास भिजलेली आहे। तशीच पाव वाटी मूग डाळ आपण भिजवून घेतली आहे। फोडणीसाठी मेथी आणि मोहरी, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 चमचे बेसन, आलं, हिरवी मिरची, साखर, लाल मिरची, हळद, धणे 1 चमचा, जिरे 1 चमचा, लसूण, हिंग आणि मीठ। आपण गोळे करण्यासाठी आपण चणा डाळ मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत। नुसत्या चणा डाळीचे आपण गोळे केले तर कडक होतात, म्हणून आपण त्याबरोबर मूग डाळ घालत आहोत। आपण सालवाली मूग डाळ घातली तरी चालेल, मी विदाउट साल घातली आहे। आपण यामध्ये 1-5 पाकळ्या लसूण, 3 मिरच्या, थोडा कढीपत्ता, कढीपत्त्याची चव छान लागते, कोथिंबीर, 1 आल्याचा तुकडा, गोळ्यासाठी लागेल एवढं मीठ। आपण हे पाणी न घालता वाटून घ्यायचंय। आपण गोळ्यासाठी लागणाऱ्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत, पाणी घातलं नाहीये। असे घट्ट वाटून घ्यायचं आणि आपण आता हे काढून घेऊया। आपण यामध्ये गोळे वाफवून घेणार आहोत, म्हणून चाळणीला आपण तेल लावून घेतो, म्हणजे चाळणीला चिकटणार नाही। आपण असे गोल गोल गोळे करून वाफ लावायला ठेवून देऊया। आपल्या आवडीप्रमाणे आपण गोळे करायचे। आपण सर्व गोळे करून घेतले, आता आपण झाकण ठेवून 10 मिनिटं वाफलवून घेऊया। आपल्या हाताला गोळे ओले लागत नाहीत, आपले गोळे छान उकडलेत, हे पहा। आपण ते काढून घेऊया। आपण कढीसाठी दही घेऊया। दही छान पेटून घेऊया। दह्यामध्ये 2 चमचे आपण बेसन घालूया, बेसन पीठ घालतोय। आपण यामध्ये 1 चमचा साखर घालून घेत आहोत। आपण आता कढीला लागेल असं मीठ घालून घेत आहोत। आपण 1 चमचा हळद घालत आहोत त्यामध्ये। आपण यामध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहोत आणि ही 1/2 वाटी, असं आपण 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे। आपण कढीसाठी ठेचा बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये 1-4 मिरच्या घेतल्या, 1-7-8 पाकळ्या लसूण घेतलाय, पण यामध्ये धणे घालत आहोत, थोडस जिरं, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालत आहोत आणि आपण हे छान बारीक वाटून घेत आहोत। आपण हा कढीसाठी लागणारा ठेचा वाटून घेतलेला आहे छान। आपण आता हा काढून घेऊया। आपण पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपलं आता गरम झालेलं आहे। आपण यामध्ये मोहरी आणि मेथी टाकत आहोत। कोथिंबीर, मोहरी तडतडली की आपण यामध्ये जिरं घालत आहोत। जिरं तडतडलं की आपण हा ठेचा घालणार आहोत त्यामध्ये।
कपड्यामध्ये हिंग घालत आहोत. आपण लाल मिरची घालूया आहोत आणि छान आपण परतून घेऊया मसाला. बघा तेल छान सोडलेलं आहे मसाल्याने, आपण मसाला छान परतलाय, पेचा छान परतलाय आणि वास छान खमंग येतो. आपण यामध्ये बेसन पीठ लावलेलं आहे, ताक घालत आहोत. यावेळेला गॅसची फ्लेम थोडी मंद ठेवायची आणि सतत हलवत राहायचं. यामध्ये थोडस पाणी घालूया, थोडं आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आणि आपण हे उकळी येईपर्यंत हलवत राहूया. आपली कढी उकळलेली आहे, छान उकळी आलेली आपल्या कढीला. आपण यामध्ये उकडलेले गोळे एक एक करून सोडूया आणि एक 5 मिनिटं छान कढीमध्ये हे गोळे उकळून घेऊया आणि सर्व करूया. आपली कढी गोळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे मराठवाडा विदर्भामध्ये कढी गोळे फार फेमस असतात. हे भाकरी बरोबर भाताबरोबर आपण खाऊ शकतो. संध्याकाळच्या वेळेला खिचडी बरोबर पण कढी गोळे केले जातात. आणि ही कढी गोळ्याची रेसिपी तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत जातील. आणि असंच पुढची रेसिपी येईपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.